आपण सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपकांता राधा कांता नमोस्तुते. तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा. हरे कृष्ण सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या चैतन्य शिक्षामृत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण काल अध्याय 13 वाचायला सुरुवात केली होती आणि आपण हो थोडस झालं होतं. तर इथपर्यंत आपण वाचलो होतं. पुढे मी वाचेल. कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. आणि 1 मिनिट द्या मला. तर आपण याच्या आधीच्या अध्यायांमध्ये भगवत सेवा, भगवंतांची सेवा कशा प्रकारे करता आली पाहिजे, करायला हवी आणि एक उत्तम कृष्ण भक्त कसा असायला हवा, कृष्ण भगवंतांची, परमपुरुषोत्तम भगवंतांची भक्ती कशी बरं करायची आणि भगवंतांचा खरा भक्त कसा होता येतं, भक्तांनी कोणत्या गोष्टी करायला हव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये, कोणत्या नियमांचे पालन करायला हवे आणि कोणत्या गोष्टी प्रकर्षाने टाळायला हव्यात, या सगळ्यांचं सविस्तर वाचन आपण काल केलं होतं. तर आपण भक्तीचे प्रकारही काल पाहिले. मग त्यामध्ये आपण आज रागानुगा भक्ती बद्दल वाचन करणार आहोत. तर मी सुरुवात करते. आपण इथून करूया. या पॅरेग्राफ. जो माझ्या भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे आणि ज्याने आपले मन माझ्यावर स्थिर ठेवले आहे, त्याच्यासाठी ज्ञान आणि वैराग्याचे अनुशीलन करणे हे व्यवहा व्यवहार्य नाही, तसेच आवश्यकही नाही. अशा रीतीने भगवंतांचा निष्कर्ष आहे की भक्ती मार्ग हा इतर कोणत्याही मार्गावर अवलंबून नाही आणि भक्ती ही पूर्ण स्वतंत्र आहे. प्रारंभिक अवस्थेमध्ये ध्यान, वैराग्य किंवा ध्यान हे थोडेफार सहाय्यकारक ठरू शकतात, परंतु भक्तीसाठी ते आवश्यकच आहेत असे नाही. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर ध्यान आणि वैराग्याविना स्वतंत्रपणे भक्ती करता येते. या संदर्भात स्कंद पुराणामध्ये एक श्लोक आढळतो, ज्यामध्ये पर्वत मुनी एका पारध्याला सांगतात, हे पारध्या, अहिंसा आदी जे गुण तू आता प्राप्त केले आहेस, ती काही फारशी अद्भुत गोष्ट नाही. कारण भगवद्गीतेमध्ये संलग्न झालेला मनुष्य कोणत्याही परिस्थितीत इतरांना दुःख देत नाही. या मुद्द्याच्या विवरणानंतर श्री चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना सांगितले. आतापर्यंत मी साधना भक्तीचे विश्लेषण करून सांगितले. यापुढे रागानुगा भक्तीचे विवरण करतो. ब्रजवासी, वृंदावनातील निवासी या भक्तीची मूर्तिमंत उदाहरणे आहेत.
त्यांची रागात्मिका भक्ती ही आदर्श भक्तीचे उदाहरण आहे आणि भक्ती केवळ वृंदावनातच असू शकते. ब्रजवासींच्या चरणचिन्हांचे अनुसरण करीत भक्ती आणि राग किंवा आसक्ती यांचा विकास केल्यास राग मार्ग भक्तीची प्राप्ती होते. भक्ती रसामृत सिंधूमध्ये 1.2.270 सांगितले आहे. भक्तासाठी जी सेवा स्वाभाविक होते, त्या सेवेसंबंधी असणारी भावयुक्त आसक्ती म्हणजेच राग किंवा दिव्य आसक्ती होय. अशा दिव्य आसक्तीने युक्त होऊन गेलेली भक्ती म्हणजेच रागात्मिका भक्ती होय आणि प्रेमाच्या विषयामध्ये असणारी तन्मयात्मक तन्मयतायुक्त प्रगाढ आसक्ती म्हणजेच रागात्मिका होय. याची उदाहरणे आपल्याला वृंदावनवासियांच्या क्रियांमध्ये आढळतात. अशा आसक्तीविषयी श्रवण करून जो श्रीकृष्णांवर आसक्त होतो, तो निश्चितच भाग्यवान आहे. ब्रजवासियांच्या भक्तीने लुब्ध होऊन त्यांच्या चरणचिन्हांचे अनुसरण करण्याचा प्रयत्न जेव्हा एखादा करतो, तेव्हा तो शास्त्रोक्त निषेधांची मुळीच पर्वा करत नाही. हे रागभक्ती करणाऱ्या मनुष्याचे लक्षण आहे. रागानुगा भक्ती स्वाभाविक असते. इतरांनी शास्त्रप्रमाण प्रस्तुत करून वादविवादाद्वारे जरी विरोध केला, तरी अशा भक्तीकडे आकृष्ट झालेला भक्त वादविवाद घालीत नाही. भक्तीकडे असणारे स्वाभाविक आकर्षण हे देखील शास्त्रप्रमाणित आहे. याकडे आकृष्ट झालेल्याने केवळ शास्त्रोक्त वादविवादाच्या आधारावर या भक्तीचा त्याग करणे मुळीच आवश्यक नाही. या संदर्भात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की स्वतःला राधा आणि कृष्ण म्हणविणारे तथाकथित भक्त जे प्राकृत सहजिया म्हणून जाणले जातात, स्वनिर्मित कल्पनांचे अनुसरण करीत व्यभिचार करतात. अशा प्रकारची भक्ती व आसक्ती ही मिथ्या आहे आणि अशी भक्ती करणारे लोक नरकाच्या दिशेने द्रुत गतीने घसरत आहेत. ही रागात्मिका भक्ती नव्हे. प्राकृत सहजियांचा वर्ग हा वंचित आणि अत्यंत दुर्भागी असा वर्ग आहे. रागात्मिका भक्ती ही बाह्य आणि आंतरिक अशी दोन प्रकारे करता येते. बाह्यतः जप, श्रवणादी सर्व नियमांचे तत्वांचे कठोरपणे पालन भक्त करतो. परंतु जी सेवा त्याला भगवत जी सेवा त्याला भगवत सेवा करण्यासाठी आकृष्ट करीत असते, त्या सेवेचे किंवा आसक्तीचे तो अंतःकरणात सदैव चिंतन करीत असतो. वस्तुतः तो आपल्या विशिष्ट सेवेचे आणि आसक्तीचे चिंतन सदैव करीत असतो. भक्तीच्या नियमात्मक तत्वांचे उल्लंघन अशी आसक्ती राग करीत नाही. खरा भक्त या तत्वांचे कठोरपणे पालन करतो, परंतु तरीही तो आपल्या विशिष्ट आसक्तीचे सदैव चिंतन करीत असतो. श्रीकृष्णांना व्रजभूमी, वृंदावनातील सर्व निवासी प्रिय आहेत. एखादा भक्त आपल्या भक्तीमध्ये यशस्वी होण्यासाठी यापैकी एका व्रजवासियाच्या चरणचिन्हांचे अनुसरण करतो. भगवंतांवर आसक्त झालेला विशुद्ध भक्त व्रजभूमीतील निवासींच्या चरणचिन्हांचे सदैव अनुगमन करतो. भक्ती रसामृत सिंधूमध्ये 1.2.294 या श्लोकात सांगण्यात आले आहे की रागानुगा भक्ती करणारा विशुद्ध भक्त जरी वृंदावनात निवास करू शकत नसला तरी त्याने एखाद्या विशिष्ट व्रजवासियाच्या क्रियांचे स्मरण सदैव केले पाहिजे. अशा रीतीने तो व्रजभूमीचे चिंतन नेहमी करू शकतो. आणि याचा आणखी एक उदाहरण म्हणजे श्रीकृष्ण या पुस्तकात वाचल्याप्रमाणे हे उदाहरण आपण आधीही याच्याबद्दल चर्चा केली होती की जेव्हा उद्धव गोपींना भेटायला येतात, भगवंताने लिहिलेलं गोपींचं जे पत्र आहे ते वाचून दाखवण्यासाठी ते घेऊन येतात गोपींना आणि ब्रजवासियांना भेटण्यासाठी. आणि जेव्हा गोपी या सगळ्या शास्त्राचा अभ्यास केलेला असतात, परंतु त्यांना ते पत्र आणि त्या अतिशय एखाद्या ब्राह्मणा इतकं पारंगत त्यांना वेदांचं सगळ्या गोष्टीचं अध्ययन केलेलं असतात आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये पारंगत असतात आणि भगवंतांचे खरे भक्त असतात. व्रजभूमीत जन्मलेला प्रत्येक व्यक्ती हा रागानुगा भक्तीचं एक उत्तम उदाहरण आहे आणि व्रजभूमीत जन्मलेली प्रत्येक व्यक्ती किंवा जीवित व्यक्ती असो किंवा गाय वासरू असो,
ते भगवंतांवर इतकं प्रेम करतात, त्या प्रेमाची तुलना कोणत्याच गोष्टीसोबत केली जाऊ शकत नाही. मग उद्धवांना आपल्या भगवंतांवरच्या प्रेमाचा गर्व झाला होता आणि मग त्यांनी गोपींचं हे जे गोपींची ही भगवंतांप्रती जी भक्ती आहे, जे प्रेम आहे, ते पाहून त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली, की मी एक तृण म्हणून जन्माला यावे. पुढच्या जन्मामध्ये या वृंदावनामध्ये एक तृण म्हणून जन्माला यावे आणि प्रत्येक व्रजवासीच्या चरणाखालची धूळ म्हणून मी जगावं. प्रत्येक व्रजवासीनी मला तुडवून पुढे जावं. त्या योगाने त्यांच्या जवळ जे भगवंतांचं प्रेम आणि भगवंतांवरची जी भक्ती आहे, त्याची थोडीशी का होईना आस माझ्या त्या तृणाच्या रूपातून मला मिळेल आणि त्यांचा सहवास मला रोज लाभेल. या वृंदावनवासियांचा सहवास मला रोज लाभेल, जेव्हा ते मी जेव्हा तृण म्हणून इथे जन्माला येऊ, या माझ्या तृणावरून तुडवून जातील, मला रोज त्यांचा सहवास लाभेल आणि अशा शुद्ध भक्त, शुद्ध आणि परमभक्तांच्या संगतीत येऊन माझं आयुष्य धन्य होईल, अशी इच्छा उद्धवांनी व्यक्त केली होती. त्या अध्यायामध्ये आपण उद्धवांच्या तोंडून सुद्धा व्रजवासियांचे भगवंतांवरचं प्रेम आणि त्यांची जी पवित्र भक्ती आहे, त्याच्याबद्दल आपण विस्तारितपणे वाचन केलं होतं. पुढे वाचूया. भगवत सेवेमध्ये अनुरक्त झालेल्या अंतरंगा भक्तांचे अनेक प्रकारे वर्गीकरण केले जाते. उदाहरणार्थ, त्यांच्यापैकी काही दास आहेत, काही सखा आहेत, काही माता-पिता आहेत, तर काही प्रेयसीगण आहेत. रागानुगा भक्तीमध्ये एखाद्या व्यक्तीने व्रजभूमीतील एका विशिष्ट भक्ताचे अनुगमन केले पाहिजे. श्रीमद भागवतात 3ऱ्या स्कंदात 25व्या अध्यायात 38व्या श्लोकात भगवंत म्हणतात, न कर्हिंचिन्मत्परा शांतरूपे न स न संशती नो मने मिल शोलेधि हेतिः येषामहं प्रिय आत्मा सुतश्च सखा गुरुः सुहृदहो दैवमिष्टम्. मत्परा हा हा शब्द जे केवळ माझ्यावरच आसक्त होण्याच्या संकल्पनेने संतुष्ट झाले आहेत, त्याचं दर्शक आहे. असे भक्त मला आपला सखा आपला आत्मा, सखा, पुत्र, स्वामी, हितचिंतक, परमेश्वर आणि आपले परमोच्च ध्येय असे मानतात. हे माते, काळ अशा भक्तांवर अधिकार गाजवू शकत नाही. श्रील रूप गोस्वामी भक्तिरसामृत सिंधूमध्ये 1.2.308 श्रीकृष्णांचे सदैव स्मरण करून त्यांना आपला पुत्र, हितचिंतक, सुहृद, पिता, मित्र आदी मानणाऱ्यांना प्रणाम करतात. जो कोणी रागानुगा भक्ती करतो आणि व्रजभूमीतील एखाद्या विशिष्ट भक्ताचे अनुसरण करतो, तो निश्चितपणे त्याच भावामध्ये भगवत प्रेमाच्या सर्वोच्च परिपूर्णतेची प्राप्ती करतो. भगवत प्रेमाचे बीज अंकुरित होण्याची 2 लक्षणे आहेत आणि ती म्हणजे रती म्हणजे आसक्ती आणि भाव म्हणजे भगवत प्रेमाची पूर्वस्थिती. रती आणि भाव यांमुळेच भगवान श्रीकृष्ण भक्तांच्या अधीन होतात. भगवत प्रेमाची लक्षणे प्रकट होण्यापूर्वी ही दोन्ही लक्षणे उपस्थित असतात. श्री चैतन्य महाप्रभूंनी हे सर्व सनातन गोस्वामींना वर्णन करून सांगितले. श्री चैतन्य महाप्रभू पुढे सांगतात की रागानुगा भक्तीच्या वर्णनास अंतच नाही आणि त्याचे ते थोडक्यात वर्णन करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभूंनी भक्तीच्या प्रयोजनाविषयी वर्णन केले, जे पूर्णत्वाच्या प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांसाठी आहे. जेव्हा मनुष्याची श्रीकृष्णांप्रती असणारी आसक्ती अत्यंत प्रगाढ होते, तेव्हा त्याला भगवत प्रेम प्राप्त होते. एखाद्या भक्ताची अशी व्यवस्था चिरस्थायी असते. या संदर्भात श्री चैतन्य महाप्रभू भगवत प्रेमाच्या या उदात्त शिकवणुकीबद्दल नमन करताना श्रील कविराज गोस्वामी म्हणतात, श्री चैतन्य चरितामृत मध्ये
23.1 हे भगवान, आजतागायत तुमच्या व्यतिरिक्त इतर कोणीही विशुद्ध भगवत भक्ती प्रदान केली आहे? हे करुणावतार भगवान, मी तुम्हाला सादर वंदन करतो. तुम्हीच सर्वाधिक उदार आणि गौरकृष्ण या नावाने जाणले जाता. भक्ती रसामृत सिंधूमध्ये 1.3.1 सूर्यामधून उत्सर्जित होणाऱ्या सूर्यप्रकाशाशी भगवत प्रेमाच्या स्तराची तुलना केली आहे. अशा सूर्यप्रकाश भक्ताचे हृदय अधिकाधिक सुंदर बनवतो आणि भक्ताचे चित्त हे सत्वगुणाच्याही पलीकडे असणाऱ्या दिव्य स्तरामध्ये स्थित असते, ज्याला शुद्ध सत्वगुण असं म्हटलं जातं. आपण पाहिलं होतं की सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण या तिन्ही गुणांना सरून जो शुद्ध सत्वगुणामध्ये प्रवेश करतो, तो भगवंतांच्या निवासस्थानी सुद्धा नक्कीच प्रवेश करतो. भगवत प्रेमाच्या सूर्यप्रकाशाने चित्त अधिकाधिक शुद्ध असणाऱ्या प्रक्रियेला भाव असे म्हणतात. श्रील रूप गोस्वामी भावस्थितीचे वर्णन करतात. भाव हे जीवाचे चिरस्थायी अथवा स्वरूप लक्षण आहे आणि त्याकडे प्रगती करणाऱ्या निर्णायक स्थितीला भगवत प्रेमाचे तटस्थ लक्षण असे म्हणतात. जेव्हा भावस्थिती अधिकाधिक प्रगाढ होते, तेव्हा त्या अवस्थेला भगवत प्रेम असे म्हणतात. नारद पंचतंत्रात म्हटले आहे, अनन्य ममता विष्णू ममता प्रेम संगता भक्तिरी अत्युच्यते भीष्म प्रल्हाद उद्धव नारद. जेव्हा मनुष्यामध्ये दृढ विश्वास निर्माण होतो, केवळ श्री विष्णू हेच प्रेम करण्यायोग्य एकमेव आराध्य दैवत आहेत आणि भक्ती स्वीकारण्यास अन्य कोणीही पात्र नाही, अगदी इतर देवदेवता सुद्धा नाहीत. तेव्हा त्याच्यात भगवंतांविषयी ममत्व निर्माण होते. याला भीष्म, प्रल्हाद, उद्धव व नारदासारख्यांनी मान्यता दिली आहे. भक्ती स्फुरित करणाऱ्या काही कर्मांमुळे एखाद्यावर सेवाभावाचा परिणाम झाला आणि त्याने शुद्ध भक्तांच्या सत्संगाचा आश्रय घेतला, तर तो श्रवण कीर्तनाप्रती आसक्त होत जातो. त्याच्या विकासाने तो साधना भक्तीमध्ये उत्तरोत्तर प्रगतशील होत जातो. या प्रगतीने अनर्थ किंवा भक्तीविषयी असणारे त्याचे गैरसमज, त्याच्या बरोबर लौकिक आकर्षणही नष्ट होते. श्रवण कीर्तनामध्ये अधिकाधिक गोडी निर्माण झाल्यामुळे भक्ताच्या विश्वासाने दृढ निष्ठेमध्ये रूपांतर होते आणि त्याच्या प्रारंभिक श्रद्धेचा विकास क्रमशः रुचीमध्ये आणि त्या रुचीचा विकास हळूहळू आसक्तीमध्ये होतो. जेव्हा अशी आसक्ती विशुद्ध होते, तेव्हा भाव आणि रती ही दोन लक्षणे प्रकट होतात. जेव्हा रती वृद्धिंगत होते, तेव्हा तिला भगवत प्रेम असे म्हणतात आणि तेच मनुष्य जीवनाचे अंतिम ध्येय आहे. शिलरूप गोस्वामींनी ही प्रक्रिया भक्ती रसामृत सिंधूमध्ये 1.4.15 आणि 16 सारांश रूपाने सांगितलेली आहे. सर्वप्रथम श्रद्धा असणे आवश्यक आहे, कारण श्रद्धेमुळेच शुद्ध भक्तांशी संग होतो आणि अशा सत्संगामुळे भजन क्रिया प्रारंभ होते. भजन क्रिया विकसित झाल्यावर अनर्थ नष्ट होतात. त्यानंतर दृढ निष्ठा उत्पन्न होते आणि निष्ठेनंतर भक्तीविषयी रुची उत्पन्न होऊन आसक्तीच्या स्तरापर्यंत मनुष्य उन्नत होतो. भक्तीच्या नियामक तत्वांचे पालन असा भक्त करतो. या स्तरानंतर जेव्हा तो अधिक प्रगती करतो, तेव्हा त्याला भावस्तराची प्राप्ती होते आणि हा स्तर चिरस्थायी असतो. या स्तरामध्ये वृद्धी होऊन त्याला भगवत प्रेमाची सर्वोच्च अवस्था प्राप्त होते. संस्कृतमध्ये भक्तीच्या सर्वोच्च स्तराला प्रेम असे म्हणतात आणि प्रेमाची व्याख्या पुढील शब्दात करता येते. प्रत्युपकाराची अपेक्षा न करता केलेले भगवत प्रेम. ज्याला प्रेमाचा हा स्तर प्राप्त होतो, तो परिपूर्ण होय. श्रीमद भागवतातही 3ऱ्या स्कंदात 25व्या अध्यायात 25व्या श्लोकात या विधानाची पुष्टी करताना म्हटले आहे की केवळ विशुद्ध भक्तांच्या सत्संगामुळेच कृष्ण भावनेची रुची निर्माण होऊ शकते आणि जेव्हा श्री कृष्ण भावने
आपल्या जीवनामध्ये अनुसरण करण्याचा प्रयत्न भक्त करतो, तेव्हा त्याला भाव व प्रेम हा स्तर प्राप्त होतो. श्रद्धेपासून भावस्तरापर्यंत उन्नत झालेल्या भक्ताच्या लक्षणांचे वर्णन करताना श्री चैतन्य महाप्रभू म्हणतात की क्षुब्ध होण्याची कारणे असूनही असा मनुष्य कधीही क्षुब्ध होत नाही. तो क्षणभरही वेळ व्यर्थ घालवित नाही व श्रीकृष्णांप्रती प्रित्यर्थ काही ना काही करण्यास उत्सुक असतो. जरी त्याला सर्व काही कार्य नसले तरी श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ तो काही ना काही कार्य शोधून काढतो. त्याचबरोबर अशा भक्ताला श्रीकृष्णांशी संबंधित असलेल्या कोणत्याही गोष्टीमध्ये रुची नसते. सर्वोत्तम अशा स्थितीमध्ये स्थित असला तरी तो म मान-सन्मानाची मुळीच अपेक्षा करत नाही. आपल्या कार्याविषयी तो निश्चिंत असतो. भगवत धामात परत जाण्याच्या आपल्या अंतिम ध्येयामध्ये प्रगती होत नाही, असे त्याला कधीच वाटत नाही. आपल्या प्रगतीवरील पूर्ण विश्वासामुळे तो निश्चिंत असतो आणि अंतिम ध्येयाची प्राप्ती करण्यातही सतत व्यग्र राहतो. भगवंतांच्या संतुष्टीमध्ये आणि भगवत कथेच्या कीर्तनामध्ये त्याला तीव्र ओढ असते. भगवंतांच्या दिव्य गुणांचे वर्णन करण्यामध्येच त्याला आस्था असते. मथुरा, वृंदावन, द्वारका आदी तीर्थस्थळांमध्ये राहणेच त्याला आवडते. जगामध्ये भाव विकसित झाला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व गुण आढळतात. परीक्षित महाराज हे भावस्तरावरील एक सुंदर उदाहरण आहे. गंगेच्या किनाऱ्यावर मृत्यूची वाट पाहत बसलेले परीक्षित महाराज म्हणतात, हे विप्रवर, हे गंगादेवी, मी श्रीकृष्णांना पूर्णतया शरण गेलो आहे. ब्राह्मण पुत्राने दिलेल्या शापामुळे येणाऱ्या सर्पाने मला तात्काळ दंश केला तरी त्याचे मला काहीच वाटणार नाही. त्या सर्पाने आपल्या इच्छेनुसार मला दंश केला तरी चालेल. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. तुम्ही श्रीकृष्णाचे वर्णन करू लागतात, तर मी निश्चितच संतुष्ट होईन. श्रीकृष्णांशी संबंधित नसलेल्या कोणत्याही गोष्टीमध्ये आपला वेळ व्यर्थ जाणार नाही. याची असा भक्त सतत काळजी घेत असतो. यामुळेच त्याला सकाम कर्म, ध्यानकर्म, ज्ञानकर्म यापासून होणाऱ्या लाभांमध्ये मुळीच आस्था नसते. केवळ भगवंतांची सदैव प्रार्थना करीत असताना त्याचे मन भगवत कथांचे स्मरण करण्यात सदैव मग्न असते आणि शरीराने ते सदैव प्रणाम करीत असतात. अशा रीतीने ते संतुष्ट असतात. भक्तिमय सेवेत संलग्न झालेला भक्त आपले संपूर्ण जीवन आणि आपला देह भगवंतांच्या सेवेमध्येच अर्पण करतो. भरत महाराज, ज्यामुळे हा देश भारतवर्ष म्हणून ओळखला जातो, हे देखील एक शुद्ध भक्त होते. मला मलविसर्जन सॉरी मलविसर्जन करतात त्याप्रमाणे आपले गृहस्थ जीवन एकनिष्ठ सुंदर पत्नी, पुत्र, मित्र आणि राज्य यांचा त्यांनी अल्पावधीतच त्याग केला. भक्तीमध्ये भावस्तराच्या प्रतीचे हे लाक्षणिक उदाहरण आहे. असा भक्त स्वतःला अत्यंत पवित्र समजतो. एक दिवस श्रीकृष्ण कृपा करून मला भक्तीमध्ये संलग्न करतील असा विचार करण्यातच तो समाधानी असतो. पद्मपुराणामध्ये विशुद्ध भक्तीचे आणखी एक उदाहरण आढळते. त्या ठिकाणी असे म्हटले आहे की भरत राजा हा वस्तुतः नरश्रेष्ठ होता. तरीही भिक्षेची याचना दारोदारी करीत असे आणि चांडाळासारख्या अत्यंत पतित अशा लोकांकडेही कृपा याचना करीत असे. त्यानंतर सनातन गोस्वामींनी पुढील श्लोक लिहिला. न प्रेमा श्रवणादि भक्तिरपि वा योगो अथ वा वैष्णवो ज्ञानं वा शुभकर्म वा किय दहो सज्जतीर अप्यस्ति वा हीनार्थ अधिक साधके त्वयि तथाप्यच्छेद्य मूल सती हे गोपीजन वल्लभ व्यथयते हा हा मदाशैव माम. भगवत प्रेमाचा माझ्यामध्ये लवलेशही नाही आणि भक्तीविषयी श्रवण करण्याइतकी सुकृते
सुकृते देखील माझ्याकडे नाहीत. मला भक्ती तत्व ज्ञात नाही. तसेच ज्ञानाचा आणि सुकर्माचाही माझ्यात पूर्णतया अभाव आहे. माझा जन्मही उच्च कुली नाही. तथापि गोपीजन वल्लभ, हे गोपीजन वल्लभ, तुझ्या प्राप्तीची मला आशा आहे आणि ही आशाच मला सदैव व्यतीत करीत असते. अशा भक्तामध्ये या प्रकारची आशा सखोलपणाने घर करून राहिल्यामुळे तो सदैव हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे महामंत्राचा जप करतो. या संदर्भात बिल्व मंगल ठाकूर आपल्या कृष्ण कर्णामृत 32 ग्रंथामध्ये लिहितात, तच्छैसवं त्रिभुवनादभुवती अत्यवेहिमचापलं च तद्वामम वादिगम्यं तत्तत् किं करोमि विरलं मुरलीविलासी मुग्धः मुखाम्बुजमुदी दीक्षितो इं क्षणाभ्यम्. हे कृष्ण, हे मुरली विलासी, तुमच्या बाल्यलीलांचे सौंदर्य या जगामध्ये अत्यंत अद्भुत आहे. तुम्हाला माझ्या मनाची विफलता माहीत आहे आणि तुम्ही काय आहात हे सुद्धा मला माहीत आहे. आपले संबंध किती आंतरिक आहेत ते कोणालाही माहीत नाही. माझे नेत्र जरी तुम्हाला आणि तुमचे मुखकमल पाहण्यास आतुर असले तरीही मी तुम्हाला पाहू शकत नाही. मी आता काय करू हे तुम्हीच मला सांगा. अशा प्रकारचे श्लोक भक्ती रसामृत सिंधूमध्येही 1.3.38 आढळतो, ज्यामध्ये रूप गोस्वामी म्हणतात, रोदन बिंदुमरंदस्य आंदी दिग्रुंदी वराद्य गोविंद तव मधुस्वर कंठी गायती नामावलीं बालाः. हे गोविंद, हे बा ही बाला अश्रुपूर्ण नेत्रांनी मधुर स्वरकंठाने तुमचे स्तवन करून रुदन करीत आहे. या प्रकारे श्रीकृष्णांचे गुणानुवर्णन करण्यास आणि श्रीकृष्णांच्या लीलास्थळी वास करण्यास असे शुद्ध भक्त सदैव उत्सुक असतात. अशाच प्रकारचे श्लोक कृष्ण कर्णामृतातही 92वा श्लोक आहे तो आढळतो. श्रीकृष्णांचा देह आणि त्यांचे मुखकमल अत्यंत सुंदर आहे आणि मधुर आहे. त्यांचे अंग प्रत्यंग सुंदर आणि मधुर आहे. भक्ती रसामृत सिंधू मध्ये ही 1.2.156 आपल्याला आढळते, हे राजीव लोचना, मी केव्हा तुमचे निरंतर नामकीर्तन करील आणि त्या कीर्तनाने प्रेरित होऊन मी केव्हा यमुनेच्या तीरावर नृत्य करीन. श्री चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना भक्ती मार्गावरील भावस्थराचे संपूर्ण वर्णन केले. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभूंनी वास्तविक कृष्ण प्रेमाची लक्षणे सांगितली. ते सनातन गोस्वामींना सांगतात की ज्याच्या ठाई कृष्ण प्रेमाचा एक मिनिट हा भक्ती रसामृत सिंधू मध्ये ही 1.2.156 आपल्याला आढळते, हे राजीव लोचना, मी केव्हा तुमचे निरंतर नामकीर्तन करीन आणि त्या कीर्तनाने प्रेरित होऊन मी केव्हा यमुनेच्या तीरावर नृत्य करीन. श्री चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामींना भक्ती मार्गावरील भावस्थरांचे संपूर्ण वर्णन केले आहे. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभूंनी वास्तविक कृष्ण प्रेमाची लक्षणे सांगितली. ते सनातन गोस्वामींना सांगतात की ज्याच्या ठायी कृष्ण प्रेमाचा उदय झाला आहे, त्या व्यक्तीला कोणीही जाणू शकत नाही. अशा व्यक्तीची वाणी, क्रिया आणि लक्षणे कोणीही सांगू शकत नाही. भगवत प्रेम
प्राप्त झालेल्या विशुद्ध भक्ताला अत्यंत विद्वान मनुष्यही जाणू शकत नाही. याला भक्ती रसामृत सिंधूमध्येही दुजोरा मिळतो. भगवंताचे गौरव गायन करतेवेळी भक्तीमध्ये संलग्न भक्ताचे अंतःकरण व्याकुळ होते. अशा भक्ताला भगवंत अत्यंत प्रिय असल्यामुळे जेव्हा तो भगवंतांचे यश, नाम आदींचे कीर्तन करू लागतो, तेव्हा त्याची अवस्था एखाद्या वेड्याप्रमाणे होते आणि त्या अवस्थेत तो कधी हसतो, कधी रडतो, कधी नृत्यही करतो. बाह्य परिस्थितीचा विचार न करता तो आपले वागणे निरंतर ठेवतो. भगवत प्रेमाचा विकास हळूहळू करून तो स्नेह, संवेदनशीलता आणि भाव यामध्ये वृद्धी करतो. अशी आसक्ती अर्थात महाभाव म्हणजे भक्तीचा सर्वोच्च स्तर आहे. त्याची तुलना खडीसाखरेशी करता येते. कारण साखरेचा विकसित होऊन तयार झालेल्या खडीसाखराप्रमाणे खरा भक्त दिव्य आनंदात सर्वोच्च स्तरापर्यंत वृद्धी करू शकतो. हरे कृष्णा. तर अशा प्रकारे आपण रागानुगा भक्ती, जिला सर्वोच्च भक्ती असं मानलं जातं, ती कशा प्रकारे केली पाहिजे आणि कोण या रागानुगा भक्तीचं उदाहरण आहे, ह्या सगळ्याचं विस्तारित वाचन आपण या अध्यायामध्ये केलं. तर अ, वृंदावनातील व्रजवासी हे प्रत्येक व्यक्ती त्या वृंदावनात जन्मलेली आणि त्या वृंदावनातील गाई-वासरं हे सगळे रागानुगा भक्तीचे अतिशय उत्तम उदाहरण आहेत. आणि म्हणून उद्धव सुद्धा म्हणतात, की त्यांच्या चरणाखालची धूळ म्हणून मला जगायचं आहे किंवा त्यांच्या चरणाखालचं तृण म्हणून त्यांना उद्धवाला जगायचं आहे. कारण अशा समृद्ध भक्तांकडून जेव्हा तो तृण तुडवला जाईल, तेव्हा तो तृणसुद्धा अशा भक्तांच्या संगतीमध्ये नक्कीच पवित्र होईल. अशी अशी ही रागानुगा भक्ती असते. त्याबद्दल आपण आज वाचलं. आता आपण आपल्या 14व्या अध्यायाचं वाचन करूया. 1 मिनिट द्या. अध्याय 14वा, भगवंत आणि त्यांच्या भक्तांची भावविभोरता. हरे कृष्णा माताजी. नाही माताजी, तुमचा आवाज येत नाहीये. सॉरी माताजी, तुमचा आवाजच नाही येत आहे. ठीक आहे, मी वाचेल, त्या लेफ्ट झाल्या वाटतं. एक मिनिट हां. अध्याय 14वा, भगवंत आणि त्यांच्या भक्तांची भावविभोरता. शुद्ध भक्तामध्ये प्रकट होणाऱ्या विशुद्ध भक्तीच्या लक्षणांचे अनुकरण कधी-कधी शुद्ध भक्त होण्यास अपात्र व्यक्ती करतात. असे वर्णन भक्ती रसामृत सिंधूमध्ये आहे. कृष्ण भक्तीविना अशी लक्षणे प्रकट करण्यामध्ये त्या व्यक्तीचा अंतस्थ हेतू असतो आणि अशी लक्षणे खरी नसतात. हे आपण जाणले पाहिजे. अशा प्रेमलक्षणांच्या प्रकटीकरणाने भक्ती तत्वातील अपारंगत व्यक्ती कधी-कधी मोहित होतात. परंतु भक्ती तत्वाचे ज्ञान असणारे अशा लक्षणांचा सार सर्वस्व म्हणून कधीही स्वीकार करत नाहीत. सर्व विद्वान भक्तांच्या मते अशी लक्षणे व भक्तीची अशी लक्षणे तर भक्तीची केवळ प्रारंभावस्था आहे. भक्तांच्या विविध श्रेणी आणि स्तरानुसार भक्तीची 5 प्रकारे विभागणी करता येते. शांतरती, दास्यरती, सख्यरती, वात्सल्यरती आणि माधुर्यरती. अशा प्रकारच्या प्रत्येक प्रकारच्या विशिष्ट असा रस व भाव असतो. त्यापैकी प्रत्येक प्रकारातील भक्त हा त्या प्रकारामध्ये संतुष्ट असतो. विशुद्ध भक्त हा सामान्यतः हास्य आणि रुदन ही 2 लक्षणे प्रकट करतो. अनु अनुकूल भावनेत शुद्ध भक्त हसतो आणि प्रतिकूल भावनेत रडतो.
या दोन स्थितींपैकी चिरकालीन प्रेम हे श्रेष्ठ होय आणि या चिरकालीन प्रेमालाच स्थायी भाव असे म्हणतात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर मनुष्य या स्तरावर श्रीकृष्णांवरच पूर्णतया आसक्त होतो. या चिरकालीन प्रेमाच्या निरनिराळ्या रसांची मिश्रणे होतात. या विभाव, अनुभाव आणि व्यभिचारी भाव असे म्हणतात. विभाव म्हणजे श्रीकृष्णांवरील आसक्तीचा एक विशिष्ट रस आहे. त्यांचे वर्गीकरण आलंबन आणि उद्दीपन असे करण्यात येते. अग्निपुराण व इतर शास्त्रामध्ये म्हटले आहे की जो मनुष्य की जी गोष्ट मनुष्याचे कृष्णप्रेम वृद्धिंगत करते ती विभाव म्हणून ओळखली जाते आणि श्रीकृष्ण हेच जेव्हा विषय असतात तेव्हा विभावाची आलंबनामध्ये वृद्धी होते. श्रीकृष्णांचे दिव्य गुण, त्यांच्या लीला, स्मितहास्य करणारे सुंदर मुखकमल, त्यांचा शरीर, बासरीचा स्वर, शंखनाद, त्यांच्या चरणकमळांवरील मुद्रा, त्यांचे निवासस्थान, त्यांच्या भक्तांची साधन सामग्री, उदाहरणार्थ तुलसी भक्त, उत्सव आणि एकादशी इत्यादी गोष्टींमुळे उद्दीपन निर्मिती होते. आप आपल्यातील भावना आणि संवेदनांच्या प्रकटीकरणात अनुभव उदित होतो. अनुभव स्तरामध्ये भक्त कधी नृत्य करतो आणि कधी खाली पडतो, कधी उच्च स्वरामध्ये गायन करतो, हा विकृत हावभाव करतो, जांभई देतो, तर कधी जोरात श्वसन करतो. या सर्व स्थितीत त्याला बाह्य स्थितीचे मुळीच भान नसते. भक्ताच्या देहावर प्रकट होणाऱ्या बाह्यकारी बाह्यातकारी लक्षणांना एक मिनिट भक्ताच्या देहावर प्रकट होणाऱ्या बाह्यकारी उद्भावसार लक्षणांना उद्भावसार असे म्हणतात. व्याभिचारी भावाची 33 लक्षणे असतात. भक्ताने म्हटलेले शब्द किंवा वाक्ये आणि विविध शारीरिक लक्षणे यांचा त्याच्यामध्ये समावेश होतो. नृत्य, कंप, हर्ष आदी विविध शारीरिक भावांचे व्याभिचारी भावाशी मिश्रण झाल्यावर त्या मिश्रणाला संचारी भाव असे म्हणतात. भाव, अनुभव आणि व्याभिचारी भाव यांच्या मिश्रणाने अमृत सिंधूमध्ये भक्त डुंबून जातो. या सागरालाच भक्ती रसामृत सिंधू असे म्हणतात. या सिंधूच्या लाटांवर आणि अशा स्तरांवर डुबलेला भक्त सतत दिव्यानंदामध्ये तल्लीन असतो. भक्ती रसामृताच्या महासागरात डुबण्यात मग्न झालेल्या भक्तांच्या विशिष्ट रसालाच शांत, दास्य, सख्य, वात्सल्य आणि माधुर्य असे म्हणतात. माधुर्य प्रेम हे अत्यंत प्रबल असते. श्रीकृष्णांना आकृष्ट करण्यासाठी भक्ताने आपले अंग प्रत्यंग सुशोभित करणे हे मधुर रसाचे लक्षण आहे. स्नेह, क्रीडा, बंधुत्व आणि अनुराग आसक्ती इत्यादींचा समावेश करण्यासाठी दास्य रसाची वृद्धी होते. सख्यभाव हा स्नेह, क्रोध, बंधुत्व, आसक्ती आणि अनुराग यापर्यंत वृद्धिंगत होतो आणि वात्सल्य भावही स्नेह, क्रोध, बंधुत्व, आसक्ती आणि अनुरागापर्यंत वृद्धिंगत होतो. सख्य रसामध्येही विशेष रस आहेत आणि हे रस सुबल आणि आदी मित्र प्रकट करतात. त्यांची भक्ती भावस्तराप्रत उन्नत होते. विभिन्न रसांचे 2 प्रकारच्या भावामध्ये वर्गीकरण केले जाते आणि ते म्हणजे योग वियोग. सख्य व वात्सल्य रसामध्ये योग आणि वियोगाच्या भावना निरनिराळ्या असतात. रूढ आणि अधिरूढ या भावस्थिती केवळ मधुर रसामध्ये आढळतात. द्वारकेतील राण्यांच्या माधुर्य भावाला रूढ असे म्हणतात, तर वृंदावनातील गोपिकांच्या माधुर्य भावाला अधिरूढ असे म्हणतात. माधुर्य भावातील अधिरूढांच्या सर्वोच्च पूर्णावस्थेमध्ये 2 प्रकार असतात. ते म्हणजे मादन, संभोग आणि मोहन, विप्रलंब. मादन भावनेमध्ये चुंबन आदी असते आणि मोहन भावनेमध्ये उद्घूर्ण आणि चित्रजल्प असतात. चित्रजल्पाविषयी सांगावयाचे तर श्रीमद भागवतात भ्रमर गीत नामक एक गीत आहे.
त्यामध्ये विविध प्रकारच्या चित्रजल्पांचा उल्लेख करण्यात आला आहे. उद्घूर्ण हे एक विहिरीचे लक्षण आहे. सॉरी उद्घूर्णा हे एक विरहाचे लक्षण आहे आणि दिव्योन्माद नामकही आणखी एक लक्षण आहे. अशा दिव्योन्मादात भक्त स्वतःला पुरुषोत्तम भगवान मानतो आणि त्या भावामध्येच तो श्रीकृष्णाच्या क्रियांचे विविध प्रकारे अनुकरण करतो. माधुर्य प्रेमामध्ये दोन प्रकारचे शृंगार असतात, त्यांना संभोग व विप्रलंभ असे म्हणतात. संभोग स्तरावरील शृंगार अनंत आहेत आणि विप्रलंभ स्तरावरील शृंगार हे चारच प्रकारचे आहेत. पूर्वराग, प्रियकर आणि प्रेयसी यांच्या भेटीपूर्वीचा भाव. मान, प्रियकर आणि प्रेयसी यांच्या भेटीनंतरचा भाव. प्रवास, मिलन न झाल्याने होणारी मनाची स्थिती. आणि प्रेम, वैचित्य, मिलन झाल्यावर विरहाच्या आशंकेमुळे होणारी मनाची स्थिती. या चारी अवस्थांना विप्रलंभ असे म्हणतात. आणि चैतन्य महाप्रभू इथलं वाचन. चैतन्य महाप्रभू विप्रलंब भावामध्ये भगवंतांची भक्ती कशी करायची यावर त्यांचा भर दिलेला असतो आणि त्यांनी भगवत भक्ती विप्रलंब भावामध्ये भगवत भक्ती कशी करायची याचा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. हा विप्रलंब भावच भविष्यातील भेटींसाठी पोषक ठरतो. जेव्हा प्रियकर व प्रेयसी अचानकपणे एकमेकांना भेटतात आणि आलिंगन देतात, तेव्हा त्यांच्या सुखोन्मादाची अनुभूती होते. या अनुभूतीला संभोग असे म्हटले जाते. परिस्थितीनुसार संभोग भावाचे चार प्रकार आहेत: संक्षिप्त, संकीर्ण, संपन्न, समृद्धिमान. स्वप्नावस्थेतही अशी लक्षणे आढळतात. भेटीपूर्वीच्या मानसिक अवस्थेला पूर्वराग असे म्हणतात. प्रियकर आणि प्रेयसी यांच्या भेटीमध्ये बाधक ठरणाऱ्या विघ्नकारी घटकांना मान किंवा क्रोध असे म्हणतात. प्रियकर आणि प्रेयसी यांच्या विरहामुळे अनुभवास येणाऱ्या मानसिक अवस्थेला प्रवास असे म्हटले जाते. प्रेयसी आणि प्रियकर हे दोघे भेटल्यावरही विशिष्ट स्थितीमध्ये निर्माण होणाऱ्या विरह भावनांना प्रेम वैचित्य असे म्हणतात. असे प्रेम श्रीमद भागवतात 10.90.15 उल्लेख केल्याप्रमाणे श्रीकृष्णांना निद्रावस्थेत पाहत संपूर्ण रात्रभर जाग्या राहणाऱ्या राण्यांद्वारे प्रदर्शित केले जाते. श्रीकृष्णांपासून दूर जाण्याच्या कल्पनेने त्या भयभीत झाल्या होत्या आणि श्रीकृष्णांच्या सुंदर नेत्रामुळे आणि त्यांच्या स्मितहास्यामुळे आपण कसे विल्हळ झालो आहोत याचीच त्या राण्या चर्चा करीत होत्या. वृंदावनामध्ये वास करणारे भगवान श्रीकृष्ण हेच नायक शिरोमणी परमश्रेष्ठ प्रियकर आहेत आणि श्रीमती राधाराणी ही नायिका शिरोमणी सर्वश्रेष्ठ प्रेयसी आहे. श्रीकृष्णांचे प्रधान असे 64 गुण आहेत आणि या गुणांचे श्रवण करण्यातून भक्तांना दिव्य आनंदाची अनुभूती होते. भक्ती रसामृत सिंधूमध्ये वर्णिल्याप्रमाणे हे गुण पुढील प्रमाणे आहेत. तर हे 50 गुण आपण आता पाहूया. पहिला, सुरम्यांग अर्थात त्यांची शरीर बांधणी अत्यंत विलोभनीय आहे. दुसरा, सत लक्षण अर्थात शरीरावर सर्व मंगलदायी चिन्हे आहेत. तिसरा, त्यांचे शरीर अत्यंत सुंदर आहे. चौथा, त्यांचे शरीर अत्यंत महान किंवा तेजपुंज आहे. पाचवा, त्यांचे शरीर अत्यंत बलवान आहे. सहावा, ते सदैव नवयवन असतात. सातवा, विविध प्रकारच्या भाषांमध्ये हे पारंगत आहेत. आठवा, ते सत्यवचनीय आहेत. नववा, ते मधुरवचनीय आहेत. दहावा, बोलण्यामध्ये अत्यंत निपुण आहेत. अकरावा, ते विद्वान पंडित आहेत. बारावा, अत्यंत बुद्धिमान आहेत. तेरावा, प्रतिभान. चौदावा, विलासी. 15वा, चतुर. 16वा, दक्ष. 17वा, कृतज्ञ. 18वा, सुदृढव्रत. 19वा, देश काल पात्रानुसार कसे वागावे हे त्यांना ज्ञात असते. 20वा, ते शास्त्र पारंगत आहेत. 21वा, सुची. 22वा, ते भक्तांच्या अधीन आहेत. 22वा, ते भक्तांच्या अधीन आहेत. 23वा, ते स्थिर आहेत. 24वा, आत्मसंयमी. 25वा, क्षमाशील. 26वा, गंभीर. 27वा, धृतवान. 28 समव्यवहारी, औदार्यपूर्ण, धार्मिक. ते महान नायक आहेत. करुणामय, सन्मान्य, दक्षिण अर्थात सक्षम आहेत. ते विनयी आहेत, संकोची आहेत, शरणागत जीवांचे पालन करता आहेत.
ते उद्धारक आहेत, भक्तसखा आहेत. ते प्रेमाने वश होतात. सर्व मंगलमय, प्रतापी, कीर्तिमान, सर्व प्राण्यांवर प्रेम करतात. ते सर्वांना पूजनीय आहेत. ते नारीगण मनोहारी आहेत. ते भक्तांवर विशेष कृपा करतात. षडैश्वर्य पूर्ण आहेत. ते परमेश्वर आहेत. ते सर्व सन्मानास पात्र आहेत. आंशिकरित्या हे सर्व 50 गुण प्रत्येक प्राणी मात्रांमध्ये आहेत. जेव्हा जीव आध्यात्मिक दृष्ट्या पूर्णतया मुक्त होतात आणि त्यांना स्वरूप स्थितीची प्राप्ती होते, तेव्हा या गुणांची आंशिकरित्या अनुभूती होऊ शकते. तथापि हे सर्व गुण श्रीकृष्णांमध्ये पूर्ण रूपाने आहेत. या व्यतिरिक्त खाली सांगितल्याप्रमाणे अन्य 5 दिव्य गुण आहेत, जे भगवान श्री विष्णूंमध्ये आणि आंशिकरित्या शंकरांमध्येही आढळतात. परंतु हे 5 गुण जीवांमध्ये आढळू शकत नाहीत. ते सदैव आपल्या स्वरूप स्थितीमध्ये स्थित असतात. ते सर्वज्ञ आहेत. एक मिनिट. ते सर्वज्ञ आहेत, नित्य नूतन आहेत, सच्चिदानंद आहेत, निष्णात आणि सर्व सिद्धींचे स्वामी आहेत. या व्यतिरिक्त आणखी 5 गुण आध्यात्मिक विश्वामधील वैकुंठ लोकामध्ये वास करणाऱ्या नारायण रूपामध्ये विशेषत्वाने आढळतात. हे 5 गुण म्हणजे ते अचिंत्य गुणांनी युक्त आहेत. अनंत कोटी ब्रह्मांडी ते धारण करू शकतात. ते सर्व अवतारांचे बीजरूप आहे. ते ज्या शत्रूंचा वध करतात त्या शत्रूंना सर्वोच्च अशी पूर्णावस्था प्रदान करतात. आणि अं, ज्या अनेक राक्षसांचा भगवंतांनी अंत केला होता या अं, त्यांच्या 2 भुजांच्या श्रीकृष्णाच्या रूपामध्ये, किंवा आपण म्हणता येईल त्यांच्या श्यामसुंदर रूपामध्ये त्यांनी ज्या सगळ्या राक्षसांचा अंत केला होता, त्यांना पूर्णावस्था प्रदान करतात. कशा प्रकारे? तर त्यांना मुक्ती मिळते आणि त्यांना स्वर्गामध्ये स्थान मिळतं. आणि अशा प्रकारच्या या मुक्तीला सायुज्य मुक्ती असं म्हटलं जातं. या ज्या दानवांना जी पूर्णावस्था प्रदान करण्यात आली होती, त्या मुक्तीला सायुज्य मुक्ती असं म्हटलं जातं. मग पुढे आत्मसाक्षात्कारी पुरुषांनाही आकर्षित करू शकतात. उपरोक्त 60 गुण हे नारायण रूपापर्यंत आढळतात. तथापि श्रीकृष्णांमध्ये असे आणखी 4 गुण आहेत. लीला माधुर्य, ते अद्भुत अशा लीला करतात. वेणू माधुर्य, दिव्य वेणुनादात ते निष्णात आहेत. प्रेम माधुर्य, सॉरी, सदैव प्रेमळ भक्तांच्या सहवासात असतात. रूप माधुर्य, त्यांचे सौंदर्य अनन्यसाधारण आहे. अशा रीतीने श्रीकृष्णांमध्ये 64 गुण आहेत. श्रीमती राधाराणींमध्ये 25 दिव्य गुण आहेत. परंतु या गुणांनी ती श्रीकृष्णांनाही वश करू शकते. हे 25 गुण पुढील प्रमाणे. राधाराणी म्हणजे मूर्तिमंत माधुर्य आहे. नवयौवन, तिचे नेत्र चंचल आहेत. तिचे स्मित अत्यंत उज्ज्वल आहे. अंगकांतीवर सर्व मंगलमयी चिन्हे आहेत. ती आपल्या उपस्थितीच्या सुगंधाने श्रीकृष्णांना विचलित करू शकते. गायनात अत्यंत निपुण आहे. तिचे बोलणे मधुर आणि मोहक आहे. स्त्री सुलभ व्यवहारात ती अत्यंत कुशल आहे. ती अत्यंत विनयशील आणि सौम्य आहे. करुणापूर्ण, तिच्यामध्ये दिव्य चातुर्य आहे. शृंगार रसामध्ये ती कुशल आहे. लज्जाशील, मर्यादाशील, धैर्यशालिनी, गांभीर्यशालिनी, सुविलासिनी, अर्थात श्रीकृष्ण तिच्या तिचा आनंद घेतात. विशुद्ध भक्तीच्या सर्वोच्च स्तरावर चिरस्थित आहे. ती गोकुळवासियांच्या प्रेमाचे धाम आहे. ती सर्व प्रकारच्या भक्तांना आश्रय देऊ शकते. ज्येष्ठ आणि कनिष्ठ या दोहोंवर तिचा स्नेह आहे. सखी प्रणय अधीनता श्रीकृष्णांच्या सर्व प्रेयसीमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. श्रीकृष्णांना ती सदैव आपल्या नियंत्रणामध्ये ठेवते. अशा रीतीने श्रीमती राधाराणी आणि श्रीकृष्ण या दोहोंमध्ये दिव्य गुण आहेत आणि ते दोघेही एकमेकांना आकर्षित करतात. अशा दिव्य आकर्षणामध्ये राधाराणी ही श्रीकृष्णांपेक्षाही श्रेष्ठ आहे. कारण राधाराणीचे आकर्षण म्हणजे माधुर्य भावातील दिव्य रस होय. याच प्रकारे दास्य, साख्य आणि इतर भावांमध्येही दिव्य रस असतो.
याचे वर्णन भक्ती रसामृत सिंधूचा संदर्भ घेऊन करता येते. जे भक्तीमुळे शुद्ध आणि दिव्य भावनेत युक्त झालेले सदैव प्रसन्न आहेत, ज्यांनी श्रीमद भागवताचे अध्ययन केले आहे, जे भक्तांच्या संगतीत सदैव उत्साही असतात, ज्यांनी श्रीकृष्णांच्या चरण कमळांना आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय मानले आहे आणि जे भक्तीचे सर्व तपशिलासह पालन करण्यामध्ये आनंद मानतात, त्यांच्याच विशुद्ध हृदयामध्ये दिव्य कृष्णरती असते. जेव्हा अशी भावस्थिती कृष्ण प्रेमाने आणि दिव्यानुभूतीने समृद्ध होते, तेव्हा मनुष्य आध्यात्मिक जीवनाच्या परिपक्व एकत्वाची हळूहळू प्राप्ती करतो. कृष्ण भावनेमध्ये स्थित नाहीत, त्यांना आध्यात्मिक जीवनाची प्राप्ती होणे शक्य नाही. या वस्तुस्थितीचे समर्थन भक्ती रसामृत सिंधूमध्ये पुढील शब्दात करण्यात आले आहे. अभक्तांना भक्तीच्या रसास्वाद घेणे फारच कठीण असते. श्रीकृष्णांच्या चरणकमळांचा पूर्णतया आश्रय घेऊन जे भक्ती सागरामध्ये डुंबतात, तेच केवळ या दिव्यानंदाचा आस्वाद घेऊ शकतात. अशा रीतीने श्री चैतन्य महाप्रभूंनी दिव्य स्थितीचे व आध्यात्मिक जीवनातील आनंद संक्षिप्त वर्णन केले आणि त्यांनी सांगितले की पूर्णावस्थेची प्राथमिक अवस्था म्हणजे साधारण अर्थाने धार्मिक होणे होय. दुसरी अवस्था म्हणजे भौतिकदृष्ट्या श्रीमंत होणे. भौतिक पूर्णतेची तिसरी अवस्था म्हणजे इंद्रिय तृप्ती करणे आणि चौथी अवस्था म्हणजे मोक्षाचे ज्ञान होय. या स्तराहूनही श्रेष्ठ म्हणजे मुक्त अवस्था होय. भक्तीच्या सर्वोच्च पूर्णावस्थेमध्ये मनुष्याला आध्यात्मिक आनंदाच्या भावस्थितीची अनुभूती होत असते. त्यानंतर श्री चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना सांगितले की पूर्वी मी तुमचे अनुज श्री रूप गोस्वामी यांना प्रयाग येथे उपदेश दिला होता. महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना शाश्वती दिली की रूप गोस्वामींना जे ज्ञान प्रदान केले होते, त्याच्या प्रचारासाठी त्यांनी रूप गोस्वामींना शक्तीही प्रदान केली होती. त्याचप्रमाणे महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना दिव्य प्रेममयी भगवत सेवेविषयी ग्रंथ रचना करण्याची आज्ञा केली. त्यानंतर एक मिनिट आणि मथुरेतील श्रीकृष्णांच्या लीलास्थानांचा शोध घेण्यासाठी त्यांची नेमणूक केली. त्याचबरोबर वृंदावनामधील मंदिराची उभारणी आणि स्वतः महाप्रभूंनी सांगितलेल्या गोस्वामींनी महाप्रभूंच्या या सर्व इच्छा पूर्ण केल्या. त्यांनी वृंदावनात मदन मोहन मंदिर उभारले आणि हरिभक्त विलास यासारखे भक्ती तत्वावर आधारित ग्रंथही रचले. एखादा मनुष्य श्रीकृष्णांशी दृढ संबंध प्रस्थापित करूनही भौतिक जगामध्ये कसा राहू शकतो, याविषयी शुक वैराग्य हे कसे आवश्यक आहे हे शुष्क वैराग्य हे कसे अनावश्यक आहे, याविषयी श्री चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामींना सांगितले. या उपदेशांचे तात्पर्य असे की सद्यस्थितीमध्ये अनेक लोक संन्यासाश्रमाचा स्वीकार करतात, परंतु वस्तुतः ते आध्यात्मिक दृष्ट्या मुळीच उन्नत नसतात. कृष्ण भावनेचे परिपूर्ण ज्ञान प्राप्त झाल्याविना संन्यास घेण्यास श्री चैतन्य महाप्रभूंची संमती नाही. सामान्य स्तरापेक्षाही खालच्या पातळीवर आचरण करणारे अनेक तथाकथित प्रतिष्ठित संन्यासी म्हणून वावरत आहेत, असे आढळून येते. श्री चैतन्य महाप्रभूंना अशी दांभिकता मान्य नाही. आपल्या ग्रंथामध्ये भक्तीचे विस्तृत वर्णन करण्याची शिकवण त्यांनी सनातन गोस्वामींना दिली. हरे कृष्ण. आपण इथे थांबूया आणि आपण उर्वरित अध्याय उद्या वाचूया. एक मिनिट द्या मला. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधू एव च